पंढरपुरातील कोरोनाची वाढती रुग्णसंख्या पाहता जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी पंढरपुरात संचारबंदी लागू करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयाचा व्यापाऱ्यांनी विरोध केला आहे. गेली 2 दिवसापासून व्यापारी आंदोलन करत आहेत. आजही तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. काल आमदार समाधान आवताडे आणि आमदार प्रशांत परिचारक यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन व्यापाऱ्यांना दिलासा देण्याची मागणी केली होती. यावर पंढरपुरातील कोरोनाची वाढती रुग्णसंख्या पाहून अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांना संचारबंदी शिथिल करण्याचे निवेदन देण्याचे दोन्ही आमदारांना सांगून यातून काढता पाय घेतला आणि संचारबंदी शिथिल करण्याचा चेंडू मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात टाकून मोकळे झाले आहेत. एकीकडे पुण्याच्या संचारबंदीचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला, मात्र पंढरपूरचा निर्णय घेण्यास ते यांनी असमर्थता दाखवली आहे. आज आमदार समाधान आवताडे आणि आमदार प्रशांत परिचारक मुख्यमंत्र्याला निवेदन देणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतरच पंढरपूरसह 5 तालुक्यात संचारबंदी शिथिल करण्याचा निर्णय घेण्यात येईल. आता शेतीला द्यायचा असेल वेग, त्राणा समृद्धी ट्रॅक्टर इथून सोनालिका ट्रॅक्टर 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.